सोलापूरच्या मूर्तिकारांची ख्याती आता परदेशापर्यंत पोहोचली असून साई आर्ट्सनं बनवलेल्या सुबक आणि सुंदर गणेश मूर्तींना थायलंड आणि ब्रिटनमध्ये मोठी मागणी आहे. सोलापूर शहर हे पेणनंतर गणेश मूर्तींसाठी प्रसिद्ध होत असून मूर्तिकारांच्या कलेला आता साता समुद्रापार दाद मिळत आहे. पूर्वी सोलापुरातील गणेश मूर्तींना दक्षिणेच्या राज्यातून मागणी असायची, आता मात्र साई आर्ट्सनं संपूर्ण भारतासह परदेशातही सोलापूरच्या गणेश मूर्ती पाठवून सोलापूरचा गौरव वाढवला आहे. दरम्यान गणेशोत्सव अवघ्या 15 दिवसांवर आल्यानं साई आर्ट्समध्ये मूर्ती बनवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू असून गणेश मूर्तींवर शेवटचा हात फिरवला जात आहे. साई आर्ट्समध्ये वर्षभर मूर्ती बनवण्याचं काम सुरूच असतं. गेल्या 20 वर्षांपासून साई आर्टचे मधुकर कोक्कुल हे मूर्ती तयार करण्याचं काम करत आहेत. त्यांनी तयार केलेल्या सुंदर, सुबक आणि नाविन्यपूर्ण मूर्तींना सोलापूर शहर परिसरातून देखील चांगली मागणी आहे. साई आर्टच्या गणपती मूर्तींची फिनिशिंग वैशिष्ट्यपूर्ण असल्यानं भक्तगण मूर्ती पाहण्यात दंग होतात. दरम्यान इथं 9 इंच ते 12 फुटांपर्यंत गणेश मूर्ती तयार केल्या जातात. यंदा मागील वर्षाच्या तुलनेत दुप्पट मागणी असून थायलंड तसंच ब्रिटन या देशातून देखील मागणी आहे. ब्रिटनमध्ये 1 कंटेनर गणेश मूर्ती पाठवतो अशी माहिती मूर्तिकार मधुकर कोक्कुल यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली. साधारण आम्ही आता 20 वर्ष झाले पप्पाच्या सेवेमध्ये आहोत. आपल्या संपूर्ण देशभरात सोडून परदेशात UK थायलंड UK इकडे जातात आपल्यामुळे. UKला 1 कंटेनर जातो आणि थायलंडला जे आहे ते वर्षभर म्हणजे 2-2 महिन्याला 1 कंटेनर जात असतो सोलापुरातून. आपल्याकडे 9 इंचापासून ते 12 फुटापर्यंत असतात मूर्त्या आणि सर्व जे काय आहेत सगळे शास्त्रशुद्ध आणि पारंपरिक पद्धतीच्या मूर्त्या बनवतो. आपल्याकडे जे फिनिशिंग आहे ते दुसरे लोक नाही करत, एक वैशिष्ट्य आहे. फिनिशिंग जे आहे ते लोकांना जे पाहिजे ते आपण देत असतो. यावर्षी 20-25% वाढलेले आहेत कारण GST मुळे प्रचंड मटेरियलचे रेट वाढलेले आहेत, पेंट मटेरियल आणि कच्चं मटेरियल. सोलापुरात तर आपल्या मूर्तींना खूप मोठा प्रतिसाद असतो, मग ते त्यांच्या आवडीनुसार आपण मूर्त्या बनवून देत असतो. साई आर्ट्समध्ये 50 जणांना रोजगार मिळत असून मूर्ती कलेमुळे सोलापुरात रोजगार देखील उपलब्ध होत आहे.